नमस्कार, माझं नाव जागेश हरिंखडे आहे. मी धामणगाव गाव आमगाव तहसील गोंदिया जिल्ह्याचा आहे. मी एक शेतकरी आहे. माझ्याकडे 12 एकर शेती आहे आणि मी सन 2000 मध्ये आपल्या शेतीसाठी 2024 साली खरीप हंगामासाठी आपल्या शेतीसाठी जॉन डियर ट्रॅक्टर 5050D 4 व्हील ड्राईव्हची निवड केलेली आहे. आपला जॉन डियर 5050D जो मॉडेल आहे हा लोडिंगमध्ये सुद्धा याला गिअर चेंज करायची गरज पडत नाही, कारण याच्यामध्ये प्लॅनेटरी गिअर सिस्टम लागलेला आहे. आपल्या जॉन डियर ट्रॅक्टरमध्ये 100 क्विंटल जरी लोड असला तरी तो दम तोडत नाही आणि वारंवार गिअर चेंज करायची गरज पडत नाही. जॉन डियर जिंदगी का बेस्ट डिसीजन.